नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज शास्त्रामधील पुढचं प्रकरण महत्त्वाचं आहे. एमपीएससी मध्ये सुद्धा हा भाग बऱ्याच वेळा विचारला. भारतातील नाणेबाजार आणि भांडवल बाजार या मनी मार्केट आणि कॅपिटल मार्केट इन इंडिया, भारतामध्ये जो नाणेबाजार कशा पद्धतीने चालतो आणि भांडवल कशा पद्धतीने उभारणी होते हा भाग व्हायचा. आधीच्या तासामध्ये आपण भारतातील वित्त व्यवहार, सार्वजनिक खर्च आणि सार्वजनिक उत्पन्न या माध्यमातून सरकार कशा पद्धतीने खर्च करतं हा भाग आपण पाहिला. तर वित्त किंवा अर्थ हा अर्थव्यवस्थेतील सगळ्यात महत्वाचा कणा म्हणून ओळखला जातो. ज्या पद्धतीने एखाद्या बँकेमध्ये आर्थिक बाबी त्या किंवा त्या बँकेची आर्थिक सगळ्या नाड्या खजिनदार कॅशियरच्या हातात असतात, तशा पद्धतीनं देशाचा जो वित्त व्यवहार आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे. मूलभूतः वित्त हे पैशाच्या व्यवस्थापनाशी संबंधित आहे, कारण वित्त अर्थ पैसा आपण या सर्व नावानं ओळखतो. यामध्ये ज्या वित्त किंवा जो पैसा आहे हा व्यक्ती, उद्योग संस्था आणि शासनाला विविध उद्देशांसाठी आवश्यक असणाऱ्या या निधींचा समावेश या वित्त व्यवहारामध्ये नाणेबाजारामध्ये केला जातो. वैयक्तिक वित्त, औद्योगिक वित्त आणि सार्वजनिक वित्त असे वित्ताचे आर्थिक बाबींचे वर्गीकरण केले जाते. त्यामुळे निधी हा गतिशील करणे आणि निधीचं वाटप करण्यासाठी देशाची वित्तीय व्यवस्था ही जबाबदार असते. त्यामुळं देशाच्या वित्त व्यवहारामध्ये आर्थिक विकासासाठी आवश्यक असलेल्या संपत्तीची निर्मिती किंवा या संपत्तीच्या निर्मितीला वित्त व्यवहार मदत करत असतात. म्हणून भारतातील वित्त प्रणालीमध्ये वित्तीय संस्था, वित्तीय बाजारपेठ आणि वित्तीय साधने आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वित्तीय सेवा यांचा समावेश या नाणे बाजाराच्या माध्यमातून घडवला जातो, केला जातो. तर वित्तीय बाजार हा वित्त प्रणालीतील सगळ्यात महत्वाचा घटक म्हणून या वित्त व्यवहाराकडे पाहिलं जातं. तर या वित्त व्यवहाराचं अर्थ कसं आहे की वित्तीय बाजारपेठेमध्ये जर आपण बघितलं तर रोखे जे बॉन्ड आपण तयार करतो, वैयक्तिक पातळीवर करतो किंवा सार्वजनिक पातळीवर हा देश करत असतो, त्याचबरोबर भाग म्हणजे शेअर्स, अनेक कंपनीचे शेअर्स घेतले जातात, विकत घेतले जातात, त्यातून भांडवल निर्मिती केली जाते. विव उत्पन्न जे रोखे, सरकारी रोखे, विदेशी चलन अशा अनेक बाबींचा समावेश या नाणेबाजारामध्ये येत असतो. या मालमत्तेची खरेदी विक्री करून भांडवल निर्मिती केली जाते. असे या वित्तीय बाजारपेठा, बँका, बिगर बँकिंग आणि इतर वित्तीय संस्था, दलाल, म्युन्सिपल फंड्स किंवा वटनावळ इत्यादी माध्यमातून हे सगळा नाणेबाजार चालत असतो. यामध्ये आपल्याला नाणेबाजार आणि भांडवल बाजार या दोन भिन्न वेगवेगळ्या बाजारपेठेचा समावेश आपल्याला पाहायचा आहे. तर भारतातील पहिला जो भाग बघायचा आहे तो म्हणजे नाणेबाजार. या भारतातील नाणेबाजाराची जी संरचना आहे ही कशी आहे यामध्ये बघायचा आहे. तर नाणेबाजार हा अल्प मुदतीसाठी, नाणेबाजार म्हणजे पहिल्यांदा काय लक्षात घ्या की अल्प मुदतीसाठी कर्ज देणे आणि घेणे. व्यवहारामध्ये भांडवल निर्मितीमध्ये काही कर्ज आपण घेत असतो आणि त्या कर्जांची परतफेड करत असतो, म्हणजे हा नाणेबाजार. हा सदृश्य पैशाचा आणि प्रति पैशाचा बाजार असतो. आपण पैशाच्या प्रकारामध्ये प्रकारांमध्ये बघितले पैशाचे वेगवेगळे प्रकार आहेत. सदृश्य म्हणजे पैशासारखा दिसणारा किंवा प्रति पैसा, पैशाचं कार्य करणारा, पैसा म्हणून कार्य करणारा. जसं एखाद्या बॉन्डवर किंवा एखाद्या स्टॅम्पवर आपण लिहून घेतो, 100 रुपयाच्या स्टॅम्पवर, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर खरेदी विक्री असेल किंवा आणणे असेल, म्हणजे 5000चा बॉन्ड घेतला, 5000चं आपण तो प्रति पैसा निर्माण केला, तयार केला, त्याला प्रति पैसा. तर अशा या व्यवहारामध्ये ज्यामध्ये अल्पकालीन साधनं कर्जासाठी, उदाहरणार्थ व्यापारी हुंडी, आपण हुंडीमध्ये बघितलंय व्यापार, याच्यामध्ये व्यापारी बँका मोठ्या प्रमाणात हुंडींची खरेदी विक्री करतात किंवा व्यापारी, एक व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याला हुंडी देऊन उसनेवारीचे व्यवहार करत असतात. की ज्यावेळी एखाद्या फर्मकडे, एखाद्या कंपनी
कंपनीकडे पैसा नसतो त्यावेळी त्यातून माल खरेदी केला जातो आणि 3 महिन्यांपर्यंत ती हुंडी आम्ही लेखी देऊ असं लेखी वचन दिलं जातं. त्या हुंडीवर हुंडी वटणावर त्याचं व्याज किंवा त्यावर कर्ज यातून हा भांडवल निर्मिती बँका निर्माण करत असतात. म्हणजे व्यापारी हुंडी असतील, सरकारी रोखे असतील, जसं मध्यंतरी किसान विकास, इंदिरा विकास किंवा कृष्णा खोऱ्यासाठी असे सरकारी कर्ज रोखे विक्रीस काढलेले होते. त्यामुळे समाजातून काही कंपल्सरी ते खरेदी करण्यासाठी समाजाला प्रवृत्त केलं जातं की गाडी खरेदी करणार आहे 500,000 कर्ज रोखा, पाच मोठी गाडी खरेदी करणार आहे 5,000 कर्ज रोखा किंवा रोखे अशी खरेदी किसान विकास इंदिरा विकास विक्रीस काढून त्यातून मोठ्या प्रमाणात भांडवल कृष्णा खोऱ्यासाठी निर्माण केलं होतं. म्हणजे असे सरकारी रोखे असतील, वचन पत्रे असतील की मी माझी रक्कम काही दिवसानंतर काही वेळानंतर देऊ असं वचन चिठ्ठ्या दिल्या जातात, वचन पत्रे तयार केली जातात इत्यादींचा समावेश हा नाणेबाजारीशी संबंधित असतो. यातून कर्जे काढली जातात, त्या कर्जाची परतफेड केली जाते. अशी साधने ही अत्यंत तरल किंवा कमी जोखमीची व 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी मुदतीची परिपक्वता असणारी सहज विक्री योग्य अशी साधनं निर्माण केली जातात आणि यालाच नाणे बाजार असं म्हणतात. अशा नाणे बाजारमध्ये व्यापारी हुंड्या रोखे विक्रीस काढून अल्प प्रमाणात हे भांडवल तरल भांडवल असतं हे अल्प प्रमाणात उभं केलं जातं, त्याची परतफेड कधी केली जाते. तर रोखे म्हणजे काय, तर दीर्घकाळाचा निधी घेण्याचं साधन कंपन्या किंवा सरकारद्वारे प्रस्तुत केलेलं कर्ज साधन याला रोखे असं म्हटलं जातं. त्यानंतर समभाग भांडवल, यामध्ये एखादी व्यक्ती किंवा समूहाने घेतलेल्या कंपनीचा समभाग याला समभाग भांडवल असं म्हटलं जातं. हे सुद्धा अशा एकाच वेळी अनेक व्यक्ती समान स्वरूपात भाग घेऊ शकतात, शेअर्स घेतले जातात त्याला समभाग. त्यानंतर विव उत्पन्न, विव उत्पन्न म्हणजे वित्तीय प्रतिकृतीच्या संदर्भात एखाद्या मूलभूत मालमत्तेचे मूल्य किंवा किंमत रोखे भाग चलन व्याजदर वस्तू इत्यादीमध्ये ते मिळवलं जातं याला विव उत्पन्न असं म्हणतात. आणि सरकार रोख्यामध्ये सरकार रोखे म्हणजे परिपक्वता कालावधीसाठी परतफेड करण्याचं आश्वासन देऊन सरकारने प्रस्तुत केलेल्या कर्जाचं साधन म्हणजे सरकारी रोखे झाले. त्यानंतर व्यापारी बिले किंवा ट्रेड बिल्स वस्तूंच्या देयकामध्ये व्यापाराद्वारे काढलेली व स्वीकारलेली विनिमय बिल विनिमय देवघेव याला व्यापारी बिलं असं म्हणतात. व्यापारामध्ये अशा पद्धतीची बिलं आणि वचनपत्रे की असे वित्तीय साधन की ज्यामध्ये एका पक्षाने दुसऱ्या पक्षाला मागणीनुसार भविष्यामध्ये त्या तारखेला निश्चित देण्यासाठी केलेलं वचन की मी रक्कम 1,00,000 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्हाला देऊ त्यासाठी असं वचन पत्र किंवा याला सुद्धा व्यापारी हुंडी या प्रमाणे असं नाणे बाजारामध्ये केलं जातं. अशा पद्धतीनं हा नाणे बाजार असतो. त्यानंतर नाणे बाजाराची ही जी संरचना आहे, भारतातील नाणे बाजाराची संरचना या 2 हिच्यातून आपल्याला बघायचं आहे. पहिला नाणे बाजार म्हणजे दुहेरी स्वरूपाचा हा बाजार असतो. यामध्ये संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र या 2 माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. संघटित क्षेत्रामध्ये सर्वात महत्वाचं आहे आपल्या देशाची मध्यवर्ती बँक, त्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. नाणे बाजाराशी एकदम घनिष्ठ आणि महत्वाचा संबंध या रिझर्व्ह बँकेत येतो. अशा या संघटित क्षेत्रामध्ये रिझर्व्ह बँक, व्यापारी बँका, सहकारी बँका, वित्तीय संस्था, त्यानंतर गुंतवणूक संस्था, भारतीय सवलत आणि वित्तीय ग्रह अशा बाबींचा समावेश या संघटित क्षेत्रामध्ये, त्याचा अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये बघायचा आहे. त्याचबरोबर असंघटित क्षेत्रामध्ये सावकार, स्थानिक वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्था, बँकर्स किंवा अनियंत्रित बिगर बँक, वित्तीय पुरवठा, मध्यस्थ यांचा समावेश हा असंघटित स्वरूपामध्ये येत असतो. तर भारतातील नाणे बाजाराचं सर्वात महत्वाचं जे केंद्र आहे आपल्या देशामधलं हे मुंबईमध्ये आहे. मुंबई, दिल्ली, कलकत्ता या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये सगळ्या मुंबई हे प्रभावी आणि एकमेव नाणे बाजाराचं केंद्र म्हणून ओळखलं जातं की ज्यामध्ये भारतातील सर्व भागातून या पैशाचा लोंढा किंवा ओघ त्या मुंबई शहराकडे दिल्ली कलकत्ता किंवा पूर्ण देशाच्या ह्याच्यातून तो नाणे बाजाराशी संबंधित जात असतो येत असतो. आपल्याला या पहिल्या ह्याच्यामध्ये जो नाणे बाजाराचा संबंध आहे तो संघटित क्षेत्र हा भागामध्ये बघायचा आहे. या संघटित क्षेत्रात पहिला महत्वाचा जो भाग बघायचा होतो म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक RBI, सगळ्यात आपल्या देशातील महत्वाची मध्यवर्ती बँक म्हणून या बँकेकडे पाहिलं जातं. 1929 इम्पेरियल बँक ऑफ इंडिया या बँकेचं राष्ट्रीयकरण करून
त्या बँकेची स्थापना ही 1 एप्रिल 1935 रोजी झाली गेली. लक्षात राहू दे की